Okay, friends. Today we discuss in the topic solid state. The next article is the packing of particles in crystal lattice. That one is nothing but you know very well. Suppose for example there is the crystal lattice. It is called as the space lattice. म्हणजे पूर्ण जे क्रिस्टल आहे त्याच्यामध्ये नेमकं पार्टिकलची अरेंजमेंट कशी आहे and depends on that arrangement of the particles you know very well there are the different types of unit cells. Okay, in last video we can discuss about the different types of the unit cells. Number first one is nothing but the cubic crystal. That one is nothing but in cubic crystal there are the three types. For example आठवतंय का बघा, it is nothing but a primitive या simple cubic. Number of the particles, total particles in this one cube is the one. Number next one and that is nothing but the body centered. बरोबर आहे, 1/8 मल्टिप्लाइड बाय 8 आणि बॉडीच्या सेंटरचा 1 म्हणजे 1/8 मल्टिप्लाइड बाय 8 केला तर 1 आणि बॉडीच्या सेंटरचा एक पूर्ण पार्टिकल याला म्हणायचं नंबर ऑफ द पार्टिकल्स 2 इन बॉडी सेंटर्ड क्युबिक क्रिस्टल BCC टाइप. आणि त्याच्यानंतर आपण आणखीन एक घेतलं होतं FCC फेस सेंटर म्हणजे नंबर ऑफ द पार्टिकल्स ॲट द कॉर्नर्स दॅट इज द 1/8 मल्टिप्लाइड बाय 8 दॅट इज इक्वल टू 1 आणि फेसला हाफ आहे. लक्षात घ्या, म्हणजे हा जो पार्टिकल आहे ना हा क्यूब जसा कॉन्टॅक्टमध्ये तसा दुसऱ्याच्या कॉन्टॅक्टमध्ये पण तो असणार आहे, तिथं पण कॉन्ट्रीब्युशन करणार आहे, पण इथं हाफ आला. असे फेसेस टोटल किती आहेत तर 6 फेसेस आहेत आणि प्रत्येक फेसला जर हाफ असेल, लक्षात येतंय का बघा, प्रत्येक फेसला हाफ आहे तर हाफ मल्टिप्लाइड बाय 6 दॅट इज इक्वल टू 3 म्हणजे 3 + 1 that are the 4 particles. That one is nothing but when you can observe the packing of the particles in face centered cubic crystal. FCC मध्ये जर घेतलं तर पॅकिंग थोडंसं जास्त आहे, याच्यामध्ये रिकामी जागा कमी आहे एकदम. लक्षात येतंय का बघा, त्या मानानं जर का समजून चला आपण BCC घेतलं तर याच्यामध्ये 2च पार्टिकल आहेत, इथं रिकामी जागा आपल्याला दिसते, म्हणजे इथं पॅकिंग इफिशियन्सी आहे का नाही ती जरा थोडीशी इथं रिकामी जागा शिल्लक राहते. आणि त्याचबरोबर जर का आपण सिंपल क्यूब घेतलं तर तुमच्या लक्षात येईल बाळांनो, इथं याच्यामध्ये आपल्याला रिकामी जागा पूर्ण आपल्याला भरपूर अशी दिसते. बरोबर आहे. आता ही किती आहे काय आहे हे आपण नंतर कॅल्क्युलेशन करणार आहे. म्हणजे when you can consider here the packing of that particles in a given crystal lattice, how it can be calculated, how it can be, if you can say the arrangement of the particles, we can see in this article. Okay, so see first one, if you can consider here the packing of the particles in a crystal lattice, at that time you can see here what happens here. Number first one, that packing of that particle in one dimensional. म्हणजे समजून चला फॉर एक्झाम्पल जर का 1 डायमेन्शनल स्ट्रक्चर आपण जर घेतलं तर त्याच्यामध्ये नेमकं कसं असणार. आता 1 डायमेन्शनल म्हणजे काय तर सपोज दिस इज द 1 पार्टिकल विच कॅन बी कनेक्टेड विथ अनादर पार्टिकल विच कॅन बी कनेक्टेड विथ अनादर पार्टिकल. हे आपण असं जर घेतलं तर दॅट आर नथिंग बट द पार्टिकल्स विच आर प्रेझेंट इन 1 ॲक्सिस. मग तुम्ही भले याला एक्स ॲक्सिस म्हणा, काही प्रॉब्लेम नाहीये. म्हणजे याच्यामध्ये जर आपण असं 1 ॲक्सिस मध्ये घेतलं तर दॅट वन इज कॉल्ड द 1 डायमेन्शनल स्ट्रक्चर. ओके, आता 1 डायमेन्शनल स्ट्रक्चर मध्ये जर का आपण व्यवस्थित केलं, समजून चला हे पार्टिकल घेतलं. ओके, सो धिस पार्टिकल इट इज इन कॉन्टॅक्ट विथ अनादर 2 पार्टिकल्स. कोणतंही घ्या, अगदी हे पार्टिकल घेतलं तरी ते दोघांच्या कॉन्टॅक्टमध्ये. तुम्ही म्हणाल की मग आता हे पार्टिकल फक्त एकाचे आहे, असं नाहीये, असं पुढे असणार ना अजून. बरोबर आहे ना, म्हणजे ईच अँड एव्हरी पार्टिकल हे सुद्धा दुसऱ्याच्या इकडच्या कॉन्टॅक्टमध्ये असणार आहे, 1 आणि 2. म्हणजे when you can consider here in 1 dimensional structure, suppose for example the particle which is in contact with another 2 particles, लक्षात आलं तर at that time that one is called as the coordination number is equal to 2. What is the coordination? Coordination म्हणजे दुसऱ्याच्या कोऑर्डिनेट मध्ये असणे, म्हणजे दुसऱ्याच्या कॉन्टॅक्ट मध्ये असणे. The coordination of the number of that particle it is equal to 2 in 1 dimensional. मग coordination number म्हणजे काय तर coordination number is nothing but the number of the particles in which this particle is in contact. म्हणजे हा आपला जो पार्टिकल आहे तो किती जणांच्या कॉन्टॅक्टमध्ये. म्हणजे इफ यू कॅन कन्सिडर दिस पार्टिकल इज इन कॉन्टॅक्ट विथ अनादर हाऊ मेनी पार्टिकल्स ॲट दॅट टाइम दॅट इज कॉल्ड ॲज इट्स कोऑर्डिनेशन नंबर. लक्षात आलं, म्हणजे याप्रमाणे आपल्याला 1 डायमेन्शनल स्ट्रक्चरमध्ये कळलं. आता समजून चला फॉर एक्झाम्पल व्हेन यू कॅन कन्सिडर हिअर इन 2 डायमेन्शनल स्ट्रक्चर. जर का आपण 2D घेतलं, 2 डायमेन्शनल स्ट्रक्चर घेतलं तर व्हॉट हॅपन्स हिअर. आता जरा थोडंसं लक्षात घ्या,
When you can consider the packing of the particles in two-dimensional, there are the two ways. Which are that one? First one, that is nothing but the number of the the arrangement of the particles like similar as to the first layer. समजा ही फर्स्ट लेयर आहे, त्याच्यानंतर ही सेकंड लेयर आहे, बरोबर आहे. इथं खालची आपण घेतली, त्याच्या खाली ही थर्ड लेयर घेतली, तरी सुद्धा बरोबर पार्टिकलच्या खाली बाळांनो इथं पार्टिकल येत आहे. म्हणजे जर या लेयरला जर का आपण ए लेयर म्हटलं, लक्षात येतंय का बघा, तर ही सुद्धा लेयर ए सारखीच आहे. म्हणजे या अरेंजमेंटला आपण काय म्हणतो, तर दॅट वन इज कॉल्ड ॲज अ ए टाइप ऑफ अरेंजमेंट. म्हणजे इथं जे पार्टिकल आहे तसं असं इथं येईल. नेक्स्ट कसे असू शकेल, सपोज फॉर एक्झाम्पल व्हेन यू कॅन कन्सिडर दीज आर द पार्टिकल्स विच आर प्रेझेंट इन दॅट क्रिस्टल लॅटाइस. And the second layer, that one is nothing but the particle which are present in like in this way. म्हणजे याच्यामध्ये येतील, लक्षात येतंय का बघा बाळांनो, इथं म्हणजे या पार्टिकल्सच्या खाली नाही आलं ते, जसं एका खाली एक आलं तसं इथं नाही आलं, ह्या दोन पार्टिकलच्या मध्ये गेलं ते. म्हणजे इथं जो त्या दोन पार्टिकलचा जो गॅप होता का नाही, त्याच्यामध्ये हे पार्टिकल इकडं आलं. लक्षात आलं का बघा. म्हणजे दिस वन इट इज द फर्स्ट लेयर व्हाईल दिस वन इट इज द सेकंड लेयर. आता थर्ड लेयर बरोबर याच्या खाली येईल, अशी बरोबर याच्या खाली येईल. म्हणजे या प्रमाणे जर अरेंजमेंट असेल का नाही, तर मग मात्र याला टू डायमेन्शनल अरेंजमेंट म्हणायचं. मग ही जी लेयर आहे याला जर आपण ए लेयर म्हटलं, तर मात्र ही जी लेयर आहे याला आपल्याला बी लेयर म्हणावं लागेल. म्हणजे when you can consider here in two dimensional structure the packing of that particle having two different types, which are that one A type of arrangement and second one is nothing but the AB type of arrangement. Okay, for example, suppose for example we can consider in this way. आता इथं लक्षात येतंय का बघा, आपण जर फक्त हे वरचे जर का असे समजा इकडे घेतले असते पार्टिकल, हा एक बॉल म्हणजे एक पार्टिकल याचं कन्सिडर करा, फक्त एवढेच घेतले असते असे पुढे आणखीन, तर मात्र याला पण तुम्ही वन डायमेन्शनल म्हटलं असता. अँड दिस वन पार्टिकल इज इन कॉन्टॅक्ट विथ अनदर टू पार्टिकल्स, बरोबर आहे. म्हणजे याप्रमाणे जर समजून चाला, फॉर एक्झाम्पल आपण याचा वन डायमेन्शनलला घेतला असता, दॅट इज द कोऑर्डिनेशन नंबर इज द 2, याचा घेतला आपण वन डायमेन्शनलला, लक्षात घ्या. आता टू डायमेन्शन स्ट्रक्चर केलं, त्याला काय केलं, तर बरोबर ही ए लेयर आहे, तर त्याच्या खालची पण बरोबर ए लेयर आली, बरोबर त्याच्या खाली बाळांनो, त्याच्या खाली ही ती नेक्स्ट लेयर आली. म्हणजे ए असं येणार आहे. म्हणजे समजून चाला, फॉर एक्झाम्पल याच्या खाली तुम्ही आणखीन असं जोडत रे बघा, हे क्रिस्टल स्ट्रक्चर असं होईल. लक्षात येतंय का बघा, बरोबर आहे. किंवा तुम्ही असं घ्या, काहीही प्रॉब्लेम नाहीये. म्हणजे बरोबर वरची जशी लेयर आहे तशी इथं सेकंड लेयर आली, तशीच इथं थर्ड लेयर आली. म्हणजे थोडक्यात काय, इफ धिस वन इज द ए लेयर, दिस इज ऑल्सो कॉल्ड एज द ए लेयर, दिस इज ऑल्सो कॉल्ड एज द ए लेयर, ॲट दॅट टाइम दॅट अरेंजमेंट इज कॉल्ड एज द ए टाइप ऑफ अरेंजमेंट इन टू डायमेन्शनल स्ट्रक्चर. पहिला पॉइंट क्लिअर झाला. आता जर का इथं जर तुम्ही गेला तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की या टू डायमेन्शनल स्ट्रक्चरमध्ये ए अरेंजमेंट असेल तर आता त्याचा कोऑर्डिनेशन नंबर किती. समजून चला, फॉर एक्झाम्पल हा किती जणांच्या कॉन्टॅक्टमध्ये, हा किती जणांचे आहे, तर सगळे सेम असणार आहे. तुम्ही इथं घेतलं तरी बघा हे असं वर धरू शकताय किंवा इकडं पकडू शकताय, असं लक्षात येतंय का बघा. आता एक काम करायचं, बरोबर सगळ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असणारा हा पार्टिकल लक्षात ठेवा, बघा इथं आहे. म्हणजे समजून चला, फॉर एक्झाम्पल बाळांनो, जर का या पार्टिकलवर तुम्ही लक्ष ठेवलं तर बरोबर तो कॉन्टॅक्टमध्ये सगळ्यांचे किती जणांचे आहे, 1, बरोबर आहे. त्याच्यानंतर हा 2, त्याच्यानंतर हा 3 आणि त्याच्यानंतर हा 4 आला. लक्षात येतंय का बघा. म्हणजे व्हेन यू कॅन कन्सिडर हिअर इन टू डायमेन्शनल स्ट्रक्चर व्हॉट हॅपन्स हिअर, दिस इज द पार्टिकल विच इज इन कॉन्टॅक्ट विथ अनदर 4 पार्टिकल्स. म्हणजे इथं बघा ना, समजून चला, फॉर एक्झाम्पल आपण जर का हा पार्टिकल घेतला तर तो कुणाकुणाच्या कॉन्टॅक्टमध्ये आला, 1, 2, त्यानंतर हा 3 आणि हा 4. म्हणजे इथं घेतलं तर व्हेन यू कॅन कन्सिडर हिअर द कोऑर्डिनेशन नंबर फॉर टू डायमेन्शनल स्ट्रक्चर इन ए अरेंजमेंट, द कोऑर्डिनेशन नंबर इज इक्वल टू किती आलं, 4 आलं. समजलं. आता कोऑर्डिनेशन नंबर 4 म्हणजे काय, तर दिस पार्टिकल इज इन कॉन्टॅक्ट विथ हाऊ मेनी पार्टिकल्स. आता इथं जर गेलं, समजून चला, तुम्ही यांचे जर का सेंटर्स अशी तुम्ही का जॉईन केले तर लक्षात येतंय का बघा, तुम्हाला एक असा स्क्वेअर मिळेल. म्हणजे याचा जर समजून चला हा सेंटरचा आहे, याचा सेंटर, याचा सेंटर, याचा आणि याचा असा जर का तुम्ही घेतला तर बरोबर असा स्क्वेअर मिळेल. म्हणजे इन टू डायमेन्शनल स्ट्रक्चर इन ए अरेंजमेंट द अरेंजमेंट ऑफ द पार्टिकल्स इज इन विच टाइप ऑफ, इट इज कॉल्ड ॲज अ स्क्वेअर
क्लोज पॅकिंग स्ट्रक्चर. लक्षात आलं का बघा बाळांनो. स्क्वेअर क्लोज पॅकिंग म्हणजे इथं स्क्वेअर सारखं तयार झालं ना, हा आपला सेंटरचा आहे. म्हणजे व्हेन यू कॅन कन्सिडर इन ईच अँड एव्हरी. आता समजा हा सेंटरला गेला बघा, लक्षात घ्या, तर तो किती जणांच्या कॉन्टॅक्टमध्ये येईल? 1. हे बघा मी इथं आलो, 2, 3 आणि 4. म्हणजे इथं हा असा स्क्वेअर तयार होईल. हे बघा हा असा सगळीकडे त्याप्रमाणे येणार आहे. म्हणजे फेन यू कॅन कन्सिडर हिअर, सपोज फॉर एक्झाम्पल फेन इन 2 डायमेन्शनल स्ट्रक्चर of a arrangement, the coordination number is the 4 and that structure is called as the square close packing. स्क्वेअर सारखं दिसला आणि म्हणून आपण याला काय म्हटलं? स्क्वेअर क्लोज पॅकिंग स्ट्रक्चर. इथपर्यंत आयडिया क्लिअर झाली बाळांनो. आता तुम्ही म्हणाल की फक्त हाच आहे का? असं काय नाही. हा पण पार्टिकल घ्या. हा किती जणांच्या कॉन्टॅक्टमध्ये येणार? 1, त्यानंतर 2, त्यानंतर 3 आणि त्याला तुम्ही इकडं जोडलं तर 4 ला येईल. हे बघा हा इथं आला असा. लक्ष देताय का बघा? हे बघा हा असा आला. आला काय बघा? याच्यावर लक्ष द्या. हे बघा आला का? हा पार्टिकल आपला आला का 4 जणांच्या कॉन्टॅक्टमध्ये. म्हणजे त्याचा सुद्धा एक काय होईल? स्क्वेअर तयार होईल. म्हणजे समजून चला, हा इकडून इकडं आला, परत हा इथून असा आणि ह्या साईडला वर आला असा. म्हणजे इथं जर घेतलं, कुठल्याही पार्टिकलला घेतलं तर इन 2 डायमेन्शनल स्ट्रक्चर ए अरेंजमेंट, कोऑर्डिनेशन नंबर इज द 4 अँड दॅट स्ट्रक्चर इज कॉल्ड एज द स्क्वेअर क्लोज पॅकिंग स्ट्रक्चर. इथपर्यंत क्लिअर? आता नंबर नेक्स्ट वन. Suppose for example when you can consider here this one, it is the another arrangement. आता समजून चला, हे आपण असं घेतलं 1 डायमेन्शनल स्ट्रक्चर. फक्त वरचे फक्त पार्टिकल्स लक्षात घ्या. हे इथले 4 बॉल्स आहेत ते 1 डायमेन्शन मध्ये. परत कोऑर्डिनेशन नंबर 2 हे लक्षात आलं. आता आपल्याला 2 डायमेन्शन घ्यायचं आहे. मग आपण मगाशी काय केलं तर बरोबर ए च्या खाली ए आला. लक्षात आलं? आता आपण काय केलंय तर समजा ही ए लेयर असेल तर बरोबर ह्या ए लेयरच्या मध्ये जो इथला गॅप आहे त्याच्यामध्ये आपण हा पार्टिकल प्लेस केलाय. म्हणजे प्लेस द पार्टिकल इन बिटवीन दिस 2 पार्टिकल्स. लक्षात आलं? बरोबर इथं खाली आला, बरोबर या दोघांच्या खाली इथं आला, या दोघांच्या खाली इथं आला. म्हणजे आता जरा थोडं लक्ष द्या. जर ही ए लेयर आहे तर ही ए नाही आली, याच्या खाली नाही आला, हा याच्या दोघांच्या मध्ये आला. म्हणजे ही बी लेयर झाली. म्हणजे if can consider this one it is the A layer, this one it is the B layer. Again what happens here? आता या दोघांच्या मध्ये आपण इथं एक घेतला तर बरोबर बघा हा पार्टिकल आला and this particle which can be having the similar position with this particle. हा वरचा आणि हा घ्या. म्हणजे बाळांनो बरोबर याच्या खाली हा आला. म्हणजे समजा इकडे घेतला असता तर याच्या खाली हा आला असता. म्हणजे बरोबर हिथं जी थर्ड लेयर आली का नाही ती फर्स्ट लेयरशी रिलेटेड आहे. ही फर्स्ट लेयर ही सेकंड झाली, ही थर्ड लेयर आहे ती बरोबर फर्स्ट लेयरशी आली. मग असं जर घेतलं तर ही ए लेयर, दिस इज द बी, दिस इज अगेन ए लेयर आली. लक्षात येतंय का बघा? म्हणजे याप्रमाणे आपल्याला समजून चला. फॉर एक्झाम्पल बाळांनो, आपल्या जरा थोडंसं लक्षात यावं की जेणेकरून आपल्याला काय करता येईल इथं ते समजून घेता येईल. बघा आता इथं घ्या, जरा थोडं लक्षात येतंय का बघा? हे आपण घेऊया. दिस वन इट इज द ए लेयर आली, बरोबर आहे. या दोघांच्या गॅपमध्ये ही बी लेयर आली. आता त्याच्यानंतर ही लेयर आपण घेतली, जरा थोडं मोठं म्हणून घेतलं, बरोबर याच्या खाली हा आला बघा, बरोबर याच्या खाली हा आला, याच्या खाली हा आला. इथं घेतला असता तर याच्या खाली हा आला असता. आता फोर्थ लेयर तुम्ही परत घेतली या दोघांच्या मध्ये तर बरोबर बी च्या खाली बी आला बघा हा. त्याच्यानंतर याच्या खाली हा आला. म्हणजे कशी होते अरेंजमेंट? ए बी अशी अरेंजमेंट होईल, बरोबर आहे. दॅट अरेंजमेंट इज कॉल्ड एज द ए बी अरेंजमेंट. याप्रमाणे इन 2 डायमेन्शनल स्ट्रक्चर ए बी अरेंजमेंट आपण असं म्हणूया. ओके. आता याच्यामध्ये जर का विचार केला, सपोज फॉर एक्झाम्पल, तर व्हेन कॅन कन्सिडर दिस पार्टिकल, कुठलाही घ्या काही प्रॉब्लेम नाही. या पार्टिकलवर आपण कॉन्सन्ट्रेट केलं तर दिस पार्टिकल इज इन कॉन्टॅक्ट विथ हाऊ मेनी पार्टिकल? दिस इज द 1, 2, 3, 4, 5 अँड 6. बरोबर या 6 पार्टिकलच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे बघा ते. लक्षात येतंय का बघा? कुठलाही घ्या बाळांनो, अगदी हा घ्या काही प्रॉब्लेम नाही. हे बघा तो किती जणांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे? 1, 2, 3, 4, 5 आणि 6 आहे. म्हणजे when you can consider here, suppose for example, if you can think about this particle, okay, this one is in contact with another these 6 particles. आणि ह्यांचे जर का आपण सेंटर जोडले, जरा थोडं लक्षात येतंय का बघा बाळांनो, तर आपल्याला असं बेन्झिन रिंग सारखं स्ट्रक्चर मिळतं. पण बेन्झिन सारखं म्हणायचं नाही, इट इज कॉल्ड ॲज अ हेक्सागोनल स्ट्रक्चर. म्हणजे तुम्हाला एक हेक्सागोन मिळाला ना, बरोबर आहे. म्हणजे व्हेन यू कॅन कन्सिडर हिअर इन ए बी अरेंजमेंट, व्हॉट हॅपन्स हिअर? द कोऑर्डिनेशन नंबर इज इक्वल टू 6.
बरोबर आहे. इन 2 डायमेन्शनल स्ट्रक्चर इफ यू कॅन से हियर दॅट इज द कोऑर्डिनेशन नंबर इज इक्वल टू 6 आलं. लक्षात आलं का बघा बाळांनो. हा क्लिअर. आणि याचं जर स्ट्रक्चर घेतलं तर दॅट स्ट्रक्चर इज नथिंग बट अ हेक्सागोनल क्लोज पॅकिंग स्ट्रक्चर. म्हणजे पहिल्यांदा आपल्याला द पॅकिंग ऑफ दॅट पार्टिकल्स इन 1 डायमेन्शनल अँड इन 2 डायमेन्शनल पहिल्यांदा समजलं पाहिजे. बरोबर आहे. In 1 dimensional coordination number is the 2. In 2 dimensional there are the 2 possibilities, that is the AA मागाशी घेतलं coordination number 4 square close packing. बरोबर आहे. In AB arrangement coordination number is the 6, it is the hexagonal close packing. इथपर्यंत समजलं. आता नंबर नेक्स्ट, when you can consider here in 3 dimensional structure. बघा लक्षात घ्या, खूप सोपं आहे, काहीही अवघड नाहीये. when you can consider in 3 dimensional structure what happens here, see here. इथं खरी आता गंमत आपली चालू झाली. ओके. आता 3 डायमेन्शनल स्ट्रक्चर मध्ये कसं करायचं तर सी फर्स्ट वन, सपोज फॉर एक्झाम्पल व्हेन यू कॅन कन्सिडर हियर दिस वन, इट इज अ ए असं आपण घेतलं. आता 3 डायमेन्शन मध्ये काय करायचं माहिती आहे, या सगळ्या लेयरला ए लेयर म्हणायचं. आता ए वगैरे नाहीये, ही सगळी पूर्ण लेयर आहे का नाही, या लेयरला काय म्हणायचं, ए लेयर. टोटल लक्षात घ्या, टोटल लेयरला ए लेयर म्हटलं. आता या ए लेयरवर आपण आणखीन एक लेयर ठेवायची. बघा ही अशी आली. बरोबर आपण काय केलं तर त्या पार्टिकलवर हा पार्टिकल ठेवलाय. व्यवस्थित बघा, लक्षात येतंय का बघा. बरोबर पार्टिकलवर पार्टिकल आहे, अगदी परफेक्टली पार्टिकलवर पार्टिकल आहे असं लक्षात आलं. आता ही जी लेयर आहे या लेयरला बी लेयर म्हणायचं. ओके. पुस्तकामध्ये डायग्राम्स आपल्याला दिलेले आहेत बाळांनो. म्हणजे व्हेन यू कॅन कन्सिडर ही पाठीमागची आहे ए लेयर, दिस इज द बी लेयर. आता आणखीन एक अशीच आपण पुढे ठेवू शकतोय, दॅट वन इज कॉल्ड एज ऑल्सो ए लेयर. म्हणजे ए अशी आली पूर्ण लेयर म्हणतोय मी असं जात नाहीये आता ह्याच्यामध्ये नाही, 3 डायमेन्शन मध्ये घेतोय. ही पूर्ण लेयर ए, ही पण पूर्ण ए, त्याच्या पुढे आली तरी पण काय येणार, ए लेयर येणार आहे. म्हणजे व्हेन यू कॅन कन्सिडर हियर इन 3 डायमेन्शनल स्ट्रक्चर द फर्स्ट वन इज नथिंग बट द अरेंजमेंट ऑफ द पार्टिकल. इट इज अ टाइप ऑफ ए. परत आणखीन एकदा आपण लिहूया ए, कारण का 3 डायमेन्शन मध्ये आपल्याला समजून चला 6 वेळा लिहायचं आहे. लक्षात येतंय का बघा. थोडं समजायला सोपं जाईल. याच्यामध्ये पण आपण ऍडजस्ट करू शकतो. इथं जर का समजा डबल आहे ना, 2 डायमेन्शन मध्ये ए घ्या, याच्यामध्ये परत ए बी टाइप असं घ्या, म्हणजे सोपं जाईल. ओके. आता मला एक सांगा, समजून चला. फॉर एक्झाम्पल व्हेन यू कॅन कन्सिडर हियर इन दिस लेयर, व्हेन यू कॅन थिंक अबाउट द 3 डायमेन्शनल स्ट्रक्चर ऑफ दिस पार्टिकल्स अँड यू कॅन फॉर्म हियर द क्रिस्टल कॅन बी फॉर्म द युनिट सेल. आता इथं जर त्याला युनिट सेल तयार करायचं तर काय करणार तो, व्यवस्थित बघा. 1 2 3 4 बरोबर झालं. याच्या अगोदर त्याच्या खालचा हा 5 6 आला. बरोबर आहे, 5 6. आणि त्याच्यानंतर हा 7 आणि 8 असे 8 पार्टिकल एकत्र येतील आणि एक क्यूब तयार होईल. दॅट वन इज कॉल्ड एज द सिंपल क्यूब. आठवलं का, दॅट वन इज कॉल्ड एज द सिंपल क्यूब. त्याच्यानंतर परत हे 8 पार्टिकल्स 1 2 3 4 5 6 त्याच्यानंतर 7 आणि 8 हा एक क्यूब तयार होईल. म्हणजे दिस वन इट इज द स्मॉलेस्ट युनिट विच कॅन बी रिपीटेड अगेन अँड अगेन. दॅट वन इज कॉल्ड एज द युनिट सेल. आणि म्हणून आपण हा जर सिंपल क्यूब तयार केला, आता उदाहरणार्थ समजून चला. फक्त बघा, हे 1 2 3 4 हे 4, त्याच्यानंतर 5 6 ओके, हा 7 आणि हा 8. लक्षात आलं का, हा 7 आणि हा 8. या 8 जणांचा विचार करा. याला जर का तुम्ही असा कट केला, बरोबर आहे, असा, तर तुम्हाला असा क्यूब मिळेल ना बाळांनो. बरोबर आहे का नाही. आणि प्लस हा ज्यावेळेस क्यूब तयार होईल, 3 डायमेन्शनल स्ट्रक्चर आहे. याच्यामध्ये आणखीन आता आपण घेतलं तर पहिला कट असा येईल, समजून चला, एक्स ऍक्सिस. दुसरा असा येईल वाय ऍक्सिस. तिसरा असा येईल झेड ऍक्सिस. म्हणजे जो इथं सिंपल क्यूब तयार होईल त्या सिंपल क्यूब मध्ये कॉर्नरला पार्टिकल किती राहणार तर 1/8 राहणार आहे. असे किती कॉर्नर तयार झाले, 8 कॉर्नर्स तयार झाले. आणि 8 कॉर्नर्स असतील तर 1/8 मल्टिप्लाइड बाय 8 म्हणजे आतल्या क्यूबमध्ये टोटल पार्टिकल किती आलं, 1 आलं. म्हणजे व्हेन यू कॅन कन्सिडर हियर इन 3 डायमेन्शनल स्ट्रक्चर ए
असं मी म्हणतोय. म्हणजे अशा आणखीन आपण लेअर लावू शकतो. लक्षात घ्या, मला लिमिटेशन्स आहे तेवढी समजून घ्यायला अशी अपेक्षा आहे. अशा आपण आणखीन लेयर्स लावल्या तर त्याच्यामध्ये जर का विचार केला तर इथं जी अरेंजमेंट झाली का नाही तर दॅट अरेंजमेंट इज कॉल्ड ॲज अ cubic arrangement and it is nothing but, suppose for example for our convenience you can write here, it is the simple cubic arrangement, ज्याला आपण SCC किंवा SC सिंपल क्युबिक क्रिस्टल स्ट्रक्चर असं आपण म्हणतो. बरोबर आहे. आता या सिंपल क्युबिक क्रिस्टल स्ट्रक्चर मध्ये कोऑर्डिनेशन नंबर जर घ्यायचा आहे तर तो किती? खूप सोपा आहे, काही अवघड नाहीये. आता समजून चला, हा क्यूब आपण घेतलाय, या पार्टिकलवर लक्ष द्या. या पार्टिकलवर हा किती जणांच्या कॉन्टॅक्ट मध्ये व्यवस्थित बघा. हे बघा 1, हा 2, हा 3 आणि हा 4 आहे खाली. सॉरी, लक्ष देत आहे का बघा बाळांनो. ठीक आहे. आता जरा थोडंसं तुम्हाला दिसत असेल तर बघा. हे बघा इथं आलं, हा पार्टिकल आपण घेतलाय. 1, हा 2, 3 आणि 4 हे इथं आलं. आता हा पार्टिकल जरा व्यवस्थित बघा, इथं मी असं फिरवतो, बरोबर तो याच्या पण कॉन्टॅक्ट मध्ये आला 3 डायमेन्शनल मध्ये, म्हणजे 5 झाला. आणि तसाच आणखीन एक लेअर पुढे ठेवली असती समजून चला तर तिथं एक आला असता. म्हणजे एक पार्टिकल किती जणांच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे तर टोटल 6 जणांच्या कॉन्टॅक्ट मध्ये. म्हणजे when you can consider here in simple cubic crystal structure in 3 dimensional structure, in 3 dimensional AA arrangement, the coordination number is the 6. आता कळलं का मला सांगा. म्हणजे याप्रमाणे हाऊ द पॅकिंग ऑफ दॅट क्रिस्टल्स कॅन बी कॅरीड आउट. सी फर्स्ट वन. ओके. आता नंबर नेक्स्ट आपल्याला घ्यायचा आहे. सपोज फॉर एक्झाम्पल व्हेन यू कॅन कन्सिडर हिअर द नेक्स्ट पॅकिंग अँड दॅट वन इज नथिंग बट द सेकंड वन. आता आपण ए घेतलं. आता आपल्याला एबी मध्ये जायचं आहे. म्हणजे आता उदाहरणार्थ जरा थोडंसं लक्ष द्या, समजून चला. फॉर एक्झाम्पल धिस वन इट इज इन 2 डायमेन्शनल एबी अरेंजमेंट, 2 डायमेन्शनल मध्ये. पण आता याला म्हणताना पूर्ण ए लेयर म्हणायची. आपण हेक्सागोनल क्लोज पॅक मध्ये गेलो ना इथं, आता म्हणताना काय म्हणायचं? पूर्ण ए लेयर म्हणायची. बघा लक्षात घ्या. त्याच्यावर आपल्याला ही बी लेयर सबमिट करायची आहे. कशी करायची तर बरोबर यांचे जे काही इथं घेतले का ना, ह्या ज्या असा समजा इथं थोडेसे डिप्रेशन दिसत आहेत, याच्यामध्ये ही लेयर फिक्स करायची. लक्षात आलं का बघा. म्हणजे धिस वन व्हाईटची आहे ती ए लेयर, दिस इज द ए लेयर, कम्प्लिटली ए लेयर. आता इथं पिंक कलरची दिसते, दॅट इज द बी लेयर. ओके. आता याच्यावर आपल्याला आणखीन एक लेयर ठेवायची आहे अँड दॅट वन इज नथिंग बट द सी लेयर. हे बघा ही इथं आली. ओके. दॅट वन इज द सी लेयर. म्हणजे ह्या 3 लेयर घेतल्या तर 3 डायमेन्शनल स्ट्रक्चर तुमच्या लक्षात येईल. व्यवस्थित ऑब्झर्व करा. आता इथं घेताना आपण कसं घेतलंय तर धिस वन इट इज द ए लेयर, व्हाईटची, पिंकची बी आणि येलोची सी लेयर आहे. पण व्यवस्थित ऑब्झर्व करा बाळांनो, तुम्हाला लक्षात येतंय का बघा. बरोबर इथं ज्या वेळेस तुमची ही ए लेयर जी आहे, ओके, व्यवस्थित बघा, थोडंसं समजून घ्या जरा. हे बघा ही ए लेयर आहे, त्या बी लेयरचा हा पार्टिकल खाली गेला. आता सी लेयरचा जो पार्टिकल आहे का नाही, बघा मी काय म्हटलं ते, तो बरोबर परत ए लेयरच्या खाली आलाय इथं. बरोबर बघा ना, हे बघा हा याच्या खाली आलाय, बरोबर हा याच्या खाली आलाय. मग ही अरेंजमेंट आपण कशी केली माहिती आहे का, तर आपण जी समजून चाला ए लेयर घेतली पहिल्यांदा ही, त्याच्याबरोबर या डिप्रेशन मध्ये आपण ही बी लेयर ऍडजस्ट केली. हे बघा ही अशी बी लेयर ऍडजस्ट केली. बरोबर. आणि थर्ड लेयर प्लेस करताना काय केलं माहिती आहे, याच्या डिप्रेशन मध्ये बघा इथं ऍडजस्ट केलं. हे बघा याप्रमाणे. लक्षात येतंय का बघा. हे बघा हे असं स्ट्रक्चर तयार झालंय. आलं बरोबर. म्हणजे याच्या डिप्रेशन मध्ये बी लेयर आणि बीच्या डिप्रेशन मध्ये ए लेयर इकडे आली, बरोबर इथं ए ला आली. म्हणजे ही जर अरेंजमेंट घेतली, आता समजून चला याच्यावर आणखीन एक लेयर ठेवायची, कन्सिडर करा. तर हे बघा मी आता यांच्या डिप्रेशन मध्ये ठेवतो. हे बघा ही 4th लेयर आली व्हाईट कलरची, ती बरोबर हे बघा याला ऍडजस्ट झाली, बी ला ऍडजस्ट झाली. बरोबर. लक्षात येतंय का बघा. आहे बरोबर. म्हणजे याप्रमाणे जर तुम्ही घेतलं तर सपोज फॉर एक्झाम्पल ही जी अरेंजमेंट झाली का नाही, ही 3 डायमेन्शनल मध्ये हेक्सागोनल क्लोज पॅक आहे. पण त्याच्यामध्ये कशी अरेंजमेंट झाली तर इट इज अ ए बी टाइप ऑफ अरेंजमेंट. मी काय म्हटलं लक्षात घ्या. मी 3 लेयर घेतल्या, पण मी लिहिताना काय लिहिलं ए बी. का तर हे बघा परत एकदा क्लिअर करा बाळांनो की ही ए लेयर आहे. बरोबर.
याच्या डिप्रेशनमध्ये आपण ही बी लेयर ठेवली आणि सी लेयर ठेवताना मी ए लेयर सारखी ठेवलेली आहे. सॉरी, बघा लक्षात घ्या, हे बघा इथं आलं बरोबर. ए लेयर सारखी मी इथं घेतलेली आहे, अशी आली बरोबर. ए लेयरला बरोबर ती ऍडजस्ट होते, म्हणजे बरोबर त्याच्या खाली हा पार्टिकल आला. हे बघा इथं, हा इथं येईल, याचा असता तर इथं आला असता. लक्षात आलं. याला ए बी ए, आता वर घेतली मग अशी तशी बी, म्हणजे ही जी अरेंजमेंट आहे का नाही, ए बी टाइप ऑफ अरेंजमेंट म्हणायचं 3 डायमेन्शनल स्ट्रक्चर मध्ये. इथपर्यंत आयडिया क्लिअर. आता याच्यामध्ये काय झालं तर आपल्याला जे स्ट्रक्चर मिळालंय ते आता व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. बघा लक्षात घ्या, याच्यामध्ये गंमत काय झाली माहिती आहे का. आता थोडंसं व्यवस्थित समजून घ्या बाळांनो, समजून चला. फॉर एक्झाम्पल आपण या स्ट्रक्चरमध्ये बघा लक्षात घ्या, या पॉइंटवर आपण क्लिअर करूया इथं बरोबर. याचा घेतला तर हा हेक्सागॉन झाला इथं, म्हणजे इथं त्याचे 6 आले त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये 1 2 3 4 5 6. हे बघा हे 6 आले बरोबर. आता जरा लक्ष द्या, हे बघा हा जो आहे ना याच्या खाली पार्टिकल घेतला व्यवस्थित बघा, तर हे बघा तो इथं बसलाय, इथं आहे. हे बघा परत एकदा बसवतो, हे बघा हा असा आला. तो पार्टिकल बरोबर इथं खाली आहे. तो किती जणांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, 1 2 आणि 3, ह्या 3 जणांच्या कॉन्टॅक्टमध्ये. हे बघा परत दाखवतो असा हा पार्टिकल, लक्षात घ्या. ओके, आता हा पार्टिकल इथं घेतलं तर पहिल्यांदा 6, त्याच्यानंतर किती जणांच्या, 3 जणांच्या कॉन्टॅक्टमध्ये. ओके, आता समजून चला. फॉर एक्झाम्पल याच्यावर आपण आणखीन एक लेअर जोडली. आता ती कशासाठी जोडणार आपण, बी सारखी. हे बघा इथं येईल, म्हणजे तो त्याच्यावर परत घेतलं तर आणखीन किती येणार, असे 3 पार्टिकल्स येतील. म्हणजे उदाहरणार्थ थोडंसं तुम्हाला दाखवतो, लक्षात येतंय का बघा. समजून चला. फॉर एक्झाम्पल हा हेक्सागोनल स्ट्रक्चर आलं, त्याच्यानंतर त्याच्या खालची लेअर ही समजून चला अशी आली त्याच्या 3 कॉन्टॅक्टमध्ये, आणि बरोबर आहे का नाही दुसरे पण ए असे 3 आले. हे असं स्ट्रक्चर झालंय बघा, लक्षात येतंय का बघा. पण स्ट्रक्चर घेताना मी कसं घेतलंय ते पण सांगतो तुम्हाला. इथं वरची जी लेअर आहे त्याचे जे 3 आहेत त्यातला एक तुमच्या साईडला आहे, 2 माझ्या साईडला आहेत, आणि खालची लेअर आहे का नाही त्यातला पण एक तुमच्या साईडला आहे, 2 माझ्या साईडला आहेत. हे असं स्ट्रक्चर आलंय का, तर समजा ही ए बी, तर ही ए लेअर येईल ना. आता लक्षात आलं का, ए लेअर आली बरोबर. आता समजून चला. फॉर एक्झाम्पल तुम्ही आणखीन घेतलं तर याच्यावर बी लेअर आहे बघा, ही अशी येईल बरोबर, हा असा हेक्सागॉन येईल. तुम्ही व्यवस्थित बघा. आता जर ही ए लेअर आहे तर ही बी लेअर बाहेर आली असेल, ए लेअर आत आहे, परत बी लेअर बरोबर, बी ला ही बी मॅच झाली का नाही बघा, व्हाईटला व्हाईट. आता लक्षात येत आहे. म्हणजे व्हेन यू कॅन कन्सिडर हिअर, थोडंसं आणखीन क्लिअर करूया आपण. मॅडम आहे तर बाळांनो, हे बघा हा ऑरेंज कलर घेऊया आपण, म्हणजे एकच कलर होईल. आलं का लक्षात बघा. ओके, म्हणजे ही जी अरेंजमेंट आहे याला म्हणायचं ए बी टाइप ऑफ अरेंजमेंट. आणि याच्यामधला जर युनिट सेल घेतला तर आता व्यवस्थित बघा जरा थोडंसं. तुम्हाला कुणावर लक्ष द्यायचं माहिती आहे का, हे मी बाजूला काढतो. तुम्हाला या पार्टिकलवर लक्ष द्यायचं आहे. हा पार्टिकल किती जणांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, तर इकडं 6, त्याच्यावर हे आपण 3 आणि खालचे हे 3. व्यवस्थित ऑब्झर्व करा. आता याच्या आतला जो आहे ना, हा इथं तुम्ही इमॅजिन करा बाळांनो. हे बघा, म्हणजे वर 3 आहेत, खाली 3 आहेत, आणि त्याच्या एका प्लेनमध्ये 6 आहेत. म्हणजे किती झाले टोटल, 3 + 3 6, आणि हे 6 किती आले 12. म्हणजे इथं पॅकिंग जास्त असणार आहे. आणि हे जे पॅकिंग आलं का नाही, ही हेक्सागोनल आला हा बरोबर आहे. ह्या हेक्सागोनल पॅकिंगला म्हणायचं इट इज कॉल्ड ॲज अ हेक्सागोनल क्लोज पॅकिंग स्ट्रक्चर. हे 2 डायमेन्शनल मध्ये आलं. आता हे 3 डायमेन्शनल मध्ये आलं. पण अरेंजमेंट कशी आहे, ए बी ए. आपण असं 3 मध्ये करूया, लक्षात घ्या. इथं असं करा, ए बी बी, म्हणजे थोडक्यात ए बी असं म्हटलं तरी चालेल, ए बी. आणि इथं जर कोऑर्डिनेशन नंबर घेतला बाळांनो, तर दॅट कोऑर्डिनेशन नंबर इज द 12. म्हणजे जसा जसा कोऑर्डिनेशन नंबर वाढत जाईल तसं पॅकिंग वाढत जाणार आहे. आता लक्षात आलं. म्हणजे HCP स्ट्रक्चर जे आपण म्हणतो हेक्सागोनल क्लोज पॅक्ड, दॅट वन इज हॅव्हिंग द कोऑर्डिनेशन नंबर इज इक्वल टू 12. इथपर्यंत क्लिअर. आता नंबर नेक्स्ट. आता इथं बघा नंबर नेक्स्ट. आता कसं करायचं सी या, जरा थोडंसं लक्ष द्या. समजून चला. फॉर एक्झाम्पल आता परत एकदा ही ए लेयर आहे. ओके, आता मी काय करणार, ही बी लेयर याच्या डिप्रेशन मध्ये अशी ठेवणार, मग अशी ठेवली तशी. ही ए बी झाली. आता मी काय करणार, ही सी लेयर आहे
ओके, ही सी लेअर मगाशी ठेवताना मी ए सारखी ठेवली होती. हे बघा ही अशी आली होती. याला तुम्ही ए बी आता वर येईल ए बी अशी अरेंजमेंट आली. आता ही तिसरी लेयर जरा व्यवस्थित लक्ष द्या. मी ए सारखी नाही ठेवत, थोडंसं बीच्या डिप्रेशन मध्ये ठेवतो. हे बघा अशी. आता लक्षात आली का बघा बाळांनो. म्हणजे आता जर तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्व केलं तर लक्षात येईल ही ए लेयर आहे, ही बी लेयर आहे आणि ही वरची जी आहे ना ती आता ए ला मॅच होत नाही. हे बघा असं जर झालं असतं तर मॅच झाली असती. ह्याला 3 डायमेन्शन मध्ये आपण ए बी हेक्सागोनल क्लोज पॅक कोऑर्डिनेशन नंबर 12. लक्षात आलं. आता ही जर का आपण अशी घेतली, या बीच्या जर का डिप्रेशन मध्ये ठेवलं तर मात्र ही अरेंजमेंट कशी झाली ए बी आणि परत वेगळी आली सी. आता याच्यानंतर जर का वर तुम्ही लेयर ठेवली, कन्सिडर करा, समजून चला. फॉर एक्झाम्पल तर आता ही बरोबर हे बघा जरा थोडंसं लक्षात येते का बघा ए ला येईल. बरोबर आली का, ए ला मॅच झाली. हे बघा ही बरोबर लक्ष द्या. हे बघा ए ला मॅच झाली. इथं बघा तुम्ही पाहिजे तर हे बघा ही ए ला मॅच झाली. म्हणजे इथं अगदी आता तुम्ही म्हणाल की सर पुढे घेतलं का, तर लक्षात यावं ती जर तुम्ही खाली इथं मागं घेतली ना तर ती याला मॅच होईल. हे बघा इथं येईल. हे बघा याला मॅच होईल ती. हे बघा हे बघा इथं मॅच होईल. लक्षात येतंय का बघा इथं मॅच होईल. म्हणजे तुम्ही ही लेयर ठेवताना इथं या प्रकारे ठेवली तर तुम्हाला लक्षात येईल ए लेयर बी लेयर ही सी, परत काय आली ए, आता त्याच्यावर काय येईल मग परत बी, त्याच्यावर सी. म्हणजे धिस अरेंजमेंट इज कॉल्ड ॲज अ ए बी सी टाइप ऑफ अरेंजमेंट. लक्षात आलं का बघा. धिस वन इज कॉल्ड ॲज द ए बी सी टाइप ऑफ अरेंजमेंट. म्हणजे व्हेन यू कॅन कन्सिडर हिअर इन हेक्सागोनल क्लोज पॅक्ट, याच्यामध्ये आपण परत इथं 2 घेतल्या. ह्याच्यामध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही, सिंपल क्यूब तयार झाला. लक्षात घ्या. पण या अरेंजमेंटमध्ये परत तुम्ही इथं 2 घेतल्या. ही ए बी आपण कशी घेतली होती 2 डायमेन्शन मध्ये. आता ही पूर्ण लेयर ए, पूर्ण लेयर बी, लक्षात आलं का बघा, आणि पूर्ण लेयर बाळांनो सी. म्हणजे व्हेन यू कॅन कन्सिडर हिअर इन एबीसी टाइप ऑफ अरेंजमेंट. आता कसं स्ट्रक्चर येते ते बघूया आपण. ओके, आता सी फर्स्ट वन, ही ए ही बी आणि बघा ही पाठीमाग आली सी. पुढे घेतली असती ए बी आली असती. मी परत बोलतोय. आता ही मागं घेतली मी. आता गंमत काय होते व्यवस्थित ऑब्झर्व करा, समजून चला. फॉर एक्झाम्पल बघा लक्षात येतंय का. आता तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे, तर या पार्टिकलवर ऍडजस्ट करायचं आहे. हे बघा याच्यावर इथं. ओके, आता हा पार्टिकल घेतला ना व्यवस्थित बघा बाळांनो, तर याच्या बाजूला इथं हा 6 आले. बरोबर आहे, हे 6 आले. आता बरोबर याच्या खाली बघा, याच्या खाली हे मी उचलतो, हा इथं आलाय बघा, हे असं आहे. याच्या खाली गेला तर हे 3 त्याच्या कॉन्टॅक्ट मध्ये आले, हे 3. पण याच्यामध्ये आता तुमच्या दृष्टीने बघा इकडं खाली 2 आहेत, वर 1 आहे. हे 2 वर 1 आहे. हे बघा हा इथं मी असा ठेवला. लक्षात आलं. आता गंमत दाखवतो. याच्यावर आता मी ही लेयर टाकणार आहे, सी लेयर. व्यवस्थित बघा. आता कसं आलं होतं इथं मगाशी, याच्या बाजूला 6 आहेत, खालच्या ह्याच्यात खाली इकडं 2 आहेत. अशी आपण धरूया, बेसला 2 वर 1 आहे, असा आला होता. आता याच्यावर जर का मी ही लेयर ठेवली, व्यवस्थित बघा ही सी लेयर आली, तर आपल्याला विचार करायचा याच्यावर कोण येतंय ते व्यवस्थित बघा. हे बघा हे असं आलं. ओके, आता मी ही लेयर बाजूला काढतो थोडीशी. ओके, आपण या पार्टिकलचा विचार करत होतो, बरोबर आहे, या पार्टिकलचा. ओके, आता या पार्टिकलचा जर विचार केला ना, हे बघा हा, तर बरोबर पाठीमागच्या बाजूला हे बघा हे आलं. लक्षात येतंय का बघा, इथं आलं का हे. म्हणजे परत हे 3 कॉन्टॅक्ट मध्ये आले. कळलं. आता हे जे आले हे कसे आले, तर परत एकदा बघा, समजून चला. फॉर एक्झाम्पल जरा थोडंसं समजून घ्या बाळांनो, मला जेवढं जमेल तेवढं मी प्रयत्न करतोय. आपण काय केलं, हे बघा हा घेतला, हे 6. ओके, त्याच्या खालचे जे आहेत ते तुमच्या दृष्टीने बघा हे 2 आहेत. बरोबर आहे का बघा. हे बघा हे 2 आहेत आणि हा 1 आहे इकडं, असं पकडलं तर. ओके, आता त्याच्यावर मी ही लेयर ठेवली अशी, सॉरी, हे बघा ही लेयर अशी ठेवली. आता त्याच्या बरोबर व्यवस्थित बघा ही एबीसी झालं,
तर यामध्ये इथला जो पार्टिकल आहे त्या पार्टिकलच्या लेनमध्ये बरोबर या बघा हे आले, हे 3 आले, 1 2 आणि 3, म्हणजे वर 2 खाली 1 आहे. आणि इकडे जर गेला ना तुम्ही तर वर 1 आणि खाली 2 असं येतंय बघा. आता इथं पार्टिकल आहे बघा ते. म्हणजे ऍक्च्युली हे स्ट्रक्चर कसं येतं तर तुम्हाला थोडक्यात सांगतो. हे बघा, हा मधला हेक्सागोन आला, ठीक आहे. त्याच्या खाली हे बघा ही इथं लेयर आली अशी. आता हे वर 2 आणि खाली 1 आहे. आता मी ग्रीन कलर घेतोय इथं. हे जर पण मी असंच ठेवलं असतं, वर 2 आणि खाली 1, म्हणजे हे ऑरेंज आणि ग्रीन कलर बघा, तर मात्र ही ABA अशी अरेंजमेंट आली असते. आता मी काय करतो, हे बघा हे असं ऍडजस्ट करतोय. आता लक्षात आलं का बघा बाळांनो? हे बघा इथं आलं, सॉरी, हे बघा हे असं आलं. म्हणजे आता इथं बघा ऑरेंज मध्ये 2 पार्टिकल्स वर आहेत, खाली 1 आहे, सॉरी. ओके, आता इथं घेऊ आपण. ऑरेंज मध्ये इथं घ्या, हे बघा हे असं आलं. 2 पार्टिकल्स वर आहेत, खाली 1 आहे, मध्ये हे हेक्सागोनल. आणि त्याच्या बरोबर जर ग्रीन घेतला ना तर हे बघा हा वर 1 खाली 2 आहेत. म्हणजे इथं ही A लेयर, ही B आणि C येते, A येत नाहीये. हे जर का मी असं फिरवलं असतं, लक्षात आलं का बघा, हे जर का मी असं फिरवलं असतं, एक ह्या साईडला आहे आणि एक या साईडला घेतला असता, तर याला हेक्सागोनल क्लोज पॅक म्हणायचं. आलं का लक्षात? आणि आता मी जरा याला उलट केलंय असं. आता बघा लक्षात आलं का? बरोबर? ओके, तर याला म्हणताना म्हणायचं क्युबिक क्लोज पॅक्ड स्ट्रक्चर. क्युबिक क्लोज पॅक्ड, लक्षात घ्या. अँड इन दिस क्युबिक क्लोज पॅक व्हॉट इज द कोऑर्डिनेशन नंबर? परत एकदा, काही अवघड नाही. इथला मधला घ्या, हा 6, खालचे 3 आणि हे वरचे 3. आलं का लक्षात बघा बाळांनो? म्हणजे परत एकदा कोऑर्डिनेशन नंबर किती आला? 12 आला. So that one is nothing but when you can consider here, if the packing of the particles in a crystal structure, there are the 3-dimensional structure. Sorry, there are the 3 types. In 1-dimensional, coordination number is the 2. In 2-dimensional, there are the 2 types. AA arrangement, coordination number 4. That one is called as the square close packing. In AB type of arrangement, coordination number 6. हेक्सागोनल क्लोज पॅकिंग. आता आपण जर का समजून चला AA मध्ये घेतलं तर 3-डायमेन्शनल स्ट्रक्चर मध्ये AAA, तर मात्र सिंपल क्यूब तयार झाला, कोऑर्डिनेशन नंबर 6. आता जर का इथं गेला AB अरेंजमेंट जर घेतलं इथलं, तर दॅट वन इज ऑल्सो कॉल्ड द हेक्सागोनल क्लोज पॅक. पण कसं आठवतंय का? बरोबर, कोऑर्डिनेशन नंबर 12. आणि याच्यामध्येच इथली लेंथ चेंज केली, ABC क्युबिक क्लोज पॅक, कोऑर्डिनेशन नंबर इज द 12. म्हणजे याप्रमाणे आपल्याला थोडंसं लक्षात आलं पाहिजे. ओके, म्हणजे हे झालं पॅकिंग आणि कोऑर्डिनेशन नंबरच्या बाबतीत. आता आपल्याला काय करायचं? फर्स्ट वन, सपोज फॉर एक्झाम्पल व्हेन यू कॅन कन्सिडर इन दिस 2-डायमेन्शनल स्ट्रक्चर ऑफ AB टाइप. आता हे घेतलं मी AB 2-डायमेन्शनल मध्ये म्हणतोय मी, ही A लेयर, ही B लेयर, 2-डायमेन्शनल आहे. 3-डायमेन्शनल मध्ये सगळ्याला आपण A म्हटलं होतं, लक्षात घ्या. आता इथं जर घेतलं ना तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल की जर का हे 2 पार्टिकल आहेत त्याच्यामध्ये एक गेलं, ही व्हाईड तयार झाली. हे बघा इथं ही व्हाईड तयार झाली. व्हाईड म्हणजे एम्प्टी स्पेस, रिकामी जागा. पण ही जी व्हाईड आहे ही ट्रँग्युलर व्हाईड आहे. बरोबर आहे? लक्षात येतंय का बघा? इथं वर एक अपेक्स, खाली इकडं 2 आहेत. इकडं बघा ही पण व्हाईड आहे, वर एक अपेक्स, खाली इकडं 2 आहेत. असे हे ट्रँग्युलर व्हाईड्स तयार झाले. बरोबर आहे? आता हे पहिल्या लाईनला इथले हे ट्रँग्युलर व्हाईड्स आहेत. आणि ज्यावेळेस तुम्ही सेकंड इथं घेतली का नाही लेयर, त्यावेळेस इथं ट्रँग्युलर व्हाईड्स तयार झाले. ते बघा इथं. पण हे कसे आहेत? तर वर इथं 2 अपेक्स, खाली इकडं 1 आहेत. हे बघा इथं 2, खाली 1 आहे. म्हणजे वरच्या ह्याला वर 1, खाली 2 अपेक्स आहेत. आणि खाली इकडं वर 2, खाली 1 आहेत. अशा 2 प्रकारच्या ट्रँग्युलर व्हाईड्स तयार झाल्या. इथपर्यंत आयडिया क्लिअर? आता याच्यामध्ये तुम्ही काय करताय तर व्हेन यू कॅन पुट व्हॉट आय से दॅट इज द सेकंड लेयर इन दिस वे. हे बघा हे असं झालं. आलं लक्षात? याला आपण A लेयर म्हटलं, याला B लेयर म्हटलं. इन दिस वन आता थोडंसं लक्षात येईल तुमच्या, तर काही ज्या ट्रँग्युलर व्हाईड्स आहेत, फॉर एक्झाम्पल आता तुमच्याकडून दाखवतो. हे बघा इथं गेला तर हे पार्टिकल कव्हर झालं तिथं, ह्या ट्रँग्युलर व्हाईडवर
हा पार्टिकल आलाय, बरोबर आहे. पण ही ट्रायंग्युलर व्हॉइड घेतली तर ही ट्रायंग्युलर व्हॉइड ओपन राहिली आहे. लक्ष देताय का बघा, हे बघा, ही ट्रायंग्युलर व्हॉइड ओपन राहिली. म्हणजे ह्या सेकंड लेयरच्या ज्या ह्या ट्रायंग्युलर व्हॉइड आहेत का नाही, ह्या ओपन आहेत. आणि क्लोज कोणत्या झाल्या, हे बघा इथल्या ह्या फर्स्ट लेयरच्या, हे बघा ह्या इथं. ओके, ह्या ट्रायंग्युलर व्हॉइड्स बाळांनो काय झाल्या, इथं क्लोज झाल्या. म्हणजे आता ही ट्रायंग्युलर व्हॉइड क्लोज होताना कशी आली, तर हे 3 पार्टिकल आणि त्याच्यावर एक हे, बरोबर आहे. म्हणजे समजून चला, फॉर एक्झाम्पल आपण जर सपोज फॉर एक्झाम्पल आपण असं केलं, व्हेन यू कॅन कन्सिडर हिअर दॅट वन इज नथिंग बट दिस वन, इट इज द ट्रायंग्युलर व्हॉइड. ही ट्रायंग्युलर व्हॉइड आहे आणि याच्यावर आपण एक पार्टिकल असं क्लोज केलं. लक्षात घ्या, बघा इथं एक आलं, फक्त वरचं कंक लक्षात घ्या. असं जर झालं तर या व्हॉइडला 4 कॉर्नर्स मिळतील आणि दॅट वन इज कॉल्ड ॲज अ टेट्राहेड्रल व्हॉइड. म्हणजे इथं आपली पहिली जी व्हॉइड तयार झाली, दॅट व्हॉइड इज कॉल्ड ॲज अ टेट्राहेड्रल किंवा टेट्रागोनल व्हॉइड. हे बघा ही तयार झाली. इथं हा ट्रँगल आहे ना, इथं हा ट्रँगल आहे, त्याच्यावर हा एक पार्टिकल ठेवला तर 4 कॉर्नर तयार होतील आणि ते जे 4 कॉर्नर तयार येणार त्याला म्हणायचं टेट्राहेड्रल व्हॉइड. म्हणजे समजून चला, हा आपण खालचा एक पार्टिकल आहे कन्सिडर करा आणि त्याच्यावर आपण हे असे 3 पार्टिकल ठेवले तर इथली जी येणार आहे व्हॉइड, हे बघा ही, समजून चला फॉर एक्झाम्पल, हे बघा ही जी व्हॉइड येणार ही अशी, बरोबर. त्याच्यामध्ये आणखीन एक कॉर्नर येणार ना, म्हणजे त्याला काय म्हणायचं, टेट्राहेड्रल व्हॉइड. म्हणजे इन 3 डायमेन्शनल स्ट्रक्चर देयर इज द फॉर्मेशन ऑफ अ टेट्राहेड्रल व्हॉइड्स. ही जी व्हॉइड तयार झाली का नाही, इथं जी क्लोज झाली, याला म्हणायचं टेट्राहेड्रल व्हॉइड. आयडिया क्लिअर. आता नंबर नेक्स्ट व्यवस्थित बघा, इथून मी येतो असा, म्हणजे हे बघा ही व्हॉइड जी कव्हर झाली नाही असं आपण म्हटलं, पण या व्हॉइड मध्ये जर तुम्ही विचार केला तर बघा लक्ष देतंय का, व्हाईट कलरचे हे 3 पार्टिकल्स आले. मी मुद्दामून ती काडी तशीच ठेवली इथं आणि बरोबर या 3 पार्टिकलला हे बघा इकडं पिंक कलरचे 3 पार्टिकल्स आले. हे बघा हे व्हाईट कलर मध्ये वर 1 खाली 2 आहेत, बरोबर. तेच जर का पिंक कलर मध्ये घेतले, वर 2 खाली 1 आहेत. म्हणजे ही जर व्हाईट घेतली तर ही व्हाईट कशी येईल, तर बाळांनो हे बघा व्यवस्थित बघा, हे बघा ही अशी येईल, बरोबर आहे का. ही अशी व्हाईट येईल ज्याच्यामधून हे बघा हे इथं आपण असं पास करूया, ही या प्रकारे व्हाईट तयार झाली. म्हणजे ही व्हाईट तयार होत असताना काय झालं, याची ट्रायंग्युलर व्हाईड आणि याची ट्रायंग्युलर व्हाईड, बरोबर आहे. अशी ती एकत्र आली आणि तिथं जी व्हाईड तयार झाली त्या व्हाईडला म्हणायचं ऑक्टाहेड्रल व्हाईड. ऑक्टाहेड्रल व्हाईड तयार झाली. लक्ष देताय का बघा, ऑक्टाहेड्रल व्हाईड म्हणजे त्याला कॉर्नर 6 आहेत पण फेसेस 8 असतात, म्हणून त्याला ऑक्टाहेड्रल म्हणायचं. पटलं. म्हणजे आता इथं जर आपण लक्ष देताय का बघा, व्हेन यू कॅन कन्सिडर हिअर इन अ पॅकिंग ऑफ दिस क्रिस्टल, व्हॉट आय से, फर्स्टली देर आर ओनली ट्रायंग्युलर व्हाईड्स आर प्रेझेंट इन विच हिअर 1 अपेक्स ॲट द बेस देर आर द 2. हे बघा या प्रकारे आलं, बरोबर. आणि इकडं 2 आणि इकडे 1 आहे, ते कव्हर होत नाही, ही कव्हर होत नाही. हे बघा आपण हे असं ठेवलं बी लेयर, लक्ष देताय का बघा. तर ही व्हाईड आपली काय झाली, कव्हर झाली ट्रायंग्युलर, पण त्याच्यामुळे जी नवीन व्हाईड तयार झाली त्याला टेट्राहेड्रल व्हाईड म्हटलं या लाईनची. आणि इथं जी तयार झाली त्याला आपण ऑक्टाहेड्रल व्हाईड म्हटलं. लक्षात आलं का, ही जी तयार झाली त्याला काय म्हटलं, ऑक्टाहेड्रल व्हाईड तयार म्हटलं, बरोबर आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही जर का सगळं मोजलं तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल, जेवढ्या ऑक्टाहेड्रल व्हाईड्स असतात बरोबर त्याच्या डबल टेट्राहेड्रल व्हाईड्स असतात. म्हणजे ऑक्टाहेड्रल व्हाईड जर 100 असतील तर टेट्राहेड्रल व्हाईड 200. म्हणजे ऑक्टाहेड्रल व्हाईड जर n असतील तर नंबर ऑफ द टेट्राहेड्रल व्हाईड्स आर 2n. म्हणजे इथं जरा थोडंसं समजून घ्या बाळांनो. हे बघा कसं असतंय माहिती आहे का, एक लक्षात घ्या बघा, ही टेट्राहेड्रल व्हाईड आहे, 1 2 3 आणि 4 आले. ह्या एका लाईनला आपण घेतोय, बघा हिथं आली, बरोबर आहे का. हे बघा हे इथं 1 2 3 4 अशी. आणि ऑक्टाहेड्रलला गेला ना तर हे बघा इथं आली, समजून चला फॉर एक्झाम्पल, हे बघा इथं आली, हे बघा ही ऑक्टाहेड्रल आली याप्रमाणे.
म्हणजे जिथं ज्यावेळेस क्रिस्टल स्ट्रक्चर असतं त्याच्यामध्ये जेवढ्या ऑक्टाहेड्रल व्हॉइड्स असतात त्याच्या डबल काय असतात, टेट्राहेड्रल व्हॉइड्स. ऑक्टाहेड्रल व्हॉइड म्हणजे मोठी आहे, त्याच्यामध्ये मोठा पार्टिकल जाऊन बसणार आहे परत पॅकिंगला. आणि टेट्राहेड्रल व्हॉइड म्हणजे लहान आहे, त्याच्यामध्ये छोटा पार्टिकल जाऊन बसणार आहे. लक्षात आलं? सो दिस वन इट इज ऍट अबाउट इन अ पॅकिंग ऑफ पार्टिकल्स इन क्रिस्टल लॅटाइस. म्हणजे पॅकिंग ऑफ पार्टिकल मध्ये तुम्हाला काय शिकायचं एका वाक्यात सांगतो. सी फर्स्ट वन, दॅट इज नथिंग बट सपोज फॉर एक्झाम्पल इन वन डायमेन्शनल देर इज द कोऑर्डिनेशन नंबर इज द 2. In two dimensional AA arrangement, coordination number 4, it is called as the square close packing. In two dimensional, but the arrangement is the AB at that time coordination number 6, it is the hexagonal close packing. Okay. आता 3 dimensional मध्ये in AA arrangement, that is the simple cubic, coordination number is the 6, and the element which can be shows this structure, it is the unique element, it is nothing but the polonium. पोलोनियम तुम्हाला हे फक्त स्ट्रक्चर दाखवतो, लक्षात घ्या. म्हणजे हा स्पेसिफिक सीईटी साठी लक्षात ठेवा की सिंपल क्युबिक क्रिस्टल स्ट्रक्चर हे कोण दाखवतं, पोलोनियम दाखवतं. आलं लक्षात? हा लक्षातच ठेवा. इन AB टाइप हेक्सागोनल क्लोज पॅक इट कॅन बी सीन बाय द एक्झाम्पल दॅट इज नथिंग बट द मॅग्नेशियम या झिंक मेटल. एक्झाम्पल लक्षात ठेवा बाळांनो, पण पोलोनियम क्लिअर करा कारण तो एकमेव आहे तसा. ओके. इन ABC टाइप दॅट इज द क्युबिक क्लोज पॅक द मेटल विच कॅन बी शोज इट इज नथिंग बट द सिल्वर कॅन बी हॅव्हिंग अ क्युबिक क्लोज पॅक. क्युबिक क्लोज पॅक मध्येच काही वेळा तुम्हाला फेस सेंटर्ड क्युबिक असं पण म्हणतात. लक्षात घ्या. FCC म्हणजे CCP और FCC द कोऑर्डिनेशन नंबर इज द 12. म्हणजे याप्रमाणे आपल्याला द पॅकिंग ऑफ दॅट पार्टिकल्स इन दॅट रिस्पेक्टिव्ह क्रिस्टल लॅटाइस हे आपल्याला माहिती पाहिजे. आता नेक्स्ट टाइमला आपल्याला काय घ्यायचं आहे तर हे जे पॅकिंग आहे मग त्याच्या आतमध्ये किती जागा रिकामी आहे, व्हाईड आपण मागाशी म्हटलं, बरोबर आहे. म्हणजे समजून चला आपण जर संपा हा BCC घेतला आणि हा समजून चला सिंपल क्यूब घेतला तर याच्या आतमधली जी रिकामी जागा आहे ती नेमकी किती % आहे. त्या मानाने याच्यामध्ये BCC मध्ये कमी असणार आहे, एक पार्टिकल आहे. लक्षात घ्या. रिकामी जागा म्हणजे पॅकिंग जास्त आलं, रिकामी जागा कमी आली. तर हे आपल्याला कॅल्क्युलेशन्स करायचे आहेत. तर ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण काय करूया, कव्हर करूया. ओके. थँक्यू व्हेरी मच.